या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। अवैध धंदे बंद करताना कोणतीही राजू किंमत मोजावी लागली तरी मागे हटणार नाही। मात्र या लढ्यात जिल्ह्यातील पत्रकारांनी प्रशासनाला साथ द्यावी असं आवाहन मंत्री नितेश राणेंनी जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यक्रमात केलं। सिंधुदुर्गच्या पत्रकारांसाठी सिंधू दर्पण पत्रकार गृहनिर्माण संस्था स्थापन झाली असून जिल्ह्यातील पत्रकारांना सिंधुदुर्ग नगरी इथं हक्काचं घर उपलब्ध होणार आहे। 2 ते 3 दिवसात हा भूखंड हस्तांतरित होणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे। कणकवली नगरपंचायत उपनगराध्यक्ष निवडीची तारीख ठरली आहे। 13 जानेवारीला उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाने जपलेली एकजूट ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श वस्तुपाठ आहे। पत्रकारांमधील अशी एकता राज्यात अन्यत्र कुठेही पाहायला मिळत नाही असं कौतुक विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलंय। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव म्हणून जिल्हा पत्रकार संघाने आपल्या पुरस्काराचं नाव आचार्य बाळशास्त्री जांभेकर दर्पण पुरस्कार असं करावं, जेणेकरून त्याला राज्यस्तरीय व्यापक स्वरूप प्राप्त होईल असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केलंय। 2029 पर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 40 ते 50% रोजगारासाठी जिल्ह्याबाहेर गेलेले चाकरमानी पुन्हा सिंधुदुर्गात परततील असे उद्योग प्रकल्प उभारणार असं आश्वासन मंत्री नितेश राणेंनी दिलंय। सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या 7ही नगरसेवकांनी सिंधुदुर्ग नगरी इथं नगरविकास अधिकारी विनायक औतकर यांच्याकडे नगरसेवक खेमराज उर्फ बाबू कुडतरकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र गट स्थापन केला। कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातचे प्रतिनिधी लऊ म्हाडेश्वर यांना सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आलाय। पालकमंत्री नितेश राणे, ज्येष्ठ पत्रकार प्रसन्ना जोशी यावेळी उपस्थित होते। मी पालकमंत्री असेपर्यंत अवैध धंदे चालू देणार नाही। नितेश राणेंचा उमेदवार कणकवलीत हरला असेल, पण समोरची प्रवृत्ती चिंता नये, तरुण पिढी बर्बाद होता नये, या भूमिकेला पत्रकारांची साथ मला हवी आहे असं आवाहन मंत्री नितेश राणेंनी केलंय। आमदार निलेश राणे यांनी वचनपूर्ती केली आहे। धामापूर पेंडूर मोगर्णे रस्त्याचा विषय तब्बल 29 वर्षांनी निकाली लागलाय। या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय। कोल्हापूरहून सावंतवाडीच्या दिशेने जात असलेल्या दुचाकीला हुमरड ब्रिजवर अचानक आग लागली। या दुचाकीवरील कपडे जळून सुमारे 1,09,500 रुपयांचं नुकसान झालंय। याबाबतची खबर कापड व्यावसायिक विक्रांत चव्हाण यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली आहे। माझगाव म्हालटकर वाडा महादेव देवघर येथील धालोत्सव सोमवारी 1 जानेवारीपासून सुरू झालाय। 7 दिवस रात्र सुरू असलेल्या धालोत्सवाची बुधवारी शेवटची रात्र आहे। या रात्री महिला वर्ग विविध कार्यक्रमांनी संपूर्ण रात्र जागवतात। बेस्टच्या सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी बुधवारी 7 जानेवारीला आझाद मैदान इथं चड्डी बनियान आंदोलन पुकारलं असल्याची माहिती निवृत्त बेस्ट कर्मचारी सुधाकर राणे यांनी दिली आहे। ज्यांनी जिहादी मानसिकतेसमोर गुडघे टेकलेत अशांचा कणा आता मोडला असून ते ठाकरे राहिले नसून वाकरे झाले आहेत, अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी प्रहार केला। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार संसद खेल रत्न क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय असं प्रतिपादन माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी केलंय। गोव्यातील शाळांमध्ये पुढील शैक्षणिक वर्षापासून राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा विस्तार केला जाणार आहे। त्यात जून पासून अधिक वर्गाचा समावेश होणार आहे। मोपा विमानतळावरील अप्रोच रोडवर केवळ 2 सेकंद अधिक वेळ वाहने थांबवल्याबद्दल त्या वाहनांना अतिरिक्त शुल्क आकारण्याचा प्रकार घडलाय। या प्रकरणी गोवा सरकारच्या नागरी हवाई वाहतूक संचालकांनी GMRला कारणे दाखवा नोटीस जारी केली आहे। महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाने राज्यातील जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शाळांसाठी क्रीडा शिक्षकांच्या 4,860 पदांना मंजुरी दिल्यानं ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेला मोठा दिलासा मिळाला आहे। माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांच्या आठवणी लातूर शहरातून पुसल्या जातील यात शंका नाही असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय। लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, लिहिलेली पुसता येत नाहीत, कोरलेली नाहीत असं प्रत्युत्तर अभिनेता विलासराव देशमुखांचे पुत्र रितेश देशमुख यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्यावर दिलंय। काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचं पुण्यातील निवासस्थानी निधन झालं। ते 82 वर्षांचे होते।
नागपूर गोवा हा शक्तीपीठ महामार्गाला सांगली कोल्हापूरचा वाढता विरोध पाहून शासनानं या मार्गात बदल करण्याची घोषणा केली आहे. मार्गाच्या अलाइनमेंटबाबत रोज एक नवी अफवा समोर येते. मंगळवारी भारतीय शेअर बाजार सलग दुसऱ्या दिवशी घसरणीसह उघडला. अमेरिकेकडून नवीन टॅरिफ लावण्याच्या शक्यतेचा धोका आणि अमेरिकेच्या व्हेनेझुएलामधील लष्करी कारवाईमुळे वाढलेल्या जागतिक तणावामुळे बाजारात घसरण पाहायला मिळाली. दिल्ली उच्च न्यायालयानं जेईई मेन 2025-26 परीक्षा देणाऱ्या 2 विद्यार्थ्यांच्या याचिकेला नाकारलंय. न्यायालयानं त्यांना परीक्षेला बसू न देता 1 महिना वृद्धांची सेवा आणि सामुदायिक सेवा करण्याचा आदेश दिलाय. अमेरिकेत बेपत्ता झालेल्या 27 वर्षीय भारतीय तरुणीचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मेरीलँड राज्यातील एलिकॉट सिटी इथं राहणारी निकिता गोडीशाला हिचा मृतदेह तिच्या एक्स प्रियकराच्या अपार्टमेंटमध्ये चाकूनं वार केलेल्या अवस्थेत सापडलाय.